डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन अंडर जे ट्रेनिंग सर्टिफिकेट जे आमच्या पारशा गावाचे 10 जण भाव आमचे गवणे काम करताले तांकां ती आयज सर्टिफिकेट दिली आणि ते सर्टिफिकेट तांकां इतलो बेनिफीट आहा की जेन्ना जेन्ना ते काम करतात कितें एक्सिडंट जर घडलो जाल्यार तांकां तेच्या अंडर इन्शुरन्सूय क्लेम करूंक मेळटा आणि ह्यो सेंट्रल गव्हर्मेंटाची स्कीम आहा आणि ती आयज आमी हांगासर तांकां 10 जाणांक सर्टिफिकेट दिल्ली आसा. तशेंच तांकां लोन जर ती लोन एप्लाय करूंक जाल्यार ही सर्टिफिकेट ताका बेनिफीट आहा. परत 60 वर्सां जर जाली जाल्यार तांकां पेन्शनूय मेळटले. सो सेंट्रल गव्हर्मेंटान बऱ्यापैकी एक स्कीम हाडली आणि हे आमच्या पारशा गावाच्या भावांक आयज ते ट्रेनिंग सर्टिफिकेट मेळिल्ले आसा. सो आयज ती आमी डिस्ट्रीब्यूट केल्यात. तशेंच आमी वेरियस दुसरे तरेतरेचे म्हणजे गवणे जाले, इलेक्ट्रिशियन आणि कोण इतर हे आहात तांकांय आमी हे ट्रेनिंग दिवन सर्टिफिकेट दिवपाचो प्रयत्न करतले. कुठल्या बँकमध्ये प्रपोजल करण्याचा प्रयत्न केला तर ते एक सपोर्टेड मटेरियल राहू शकतं. कारण आज जर आपण असंच गेलो की माझ्याकडे हा एक स्किल आहे म्हणून जर आपण घरी करायला गेलो तर स्किलचं सर्टिफिकेट विचारलं जातं, बाबा तुमच्याकडे काय आहे दाखवा बघू, तर ते आपल्याकडे नसतं. त्याच्यामुळे युवा परिवर्तन आज देशव्यापी एक NGO आहे, ही फार मोठ्या प्रमाणामध्ये काम करते. जसं तुम्ही मेशनचं काम केलं तसं इलेक्ट्रिशियन, वायरमॅन, प्लंबिंग अशा पद्धतीने ॲग्रिकल्चर पासून IT पर्यंत असे विविध क्षेत्रामध्ये आपण काम करतो आहोत. एक सर्टिफिकेट मात्र जपून ठेवा, तुमच्याकडे फ्रेमवर्क करून ठेवा. ही पुंजी आहे असं म्हणायला हरकत नाही आयुष्याची. ओके, आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही फक्त कन्स्ट्रक्शनचंच नव्हे तर जेव्हा जेव्हा वेळ मिळेल विविध स्किलचं नॉलेज येणं गरजेचं आहे. कोरोनानं तर दाखवून दिलं आपल्याला की आपल्याकडे जर स्किल असेल तर स्किलच्या माध्यमातून आपण 2 स्टेप पुढे नक्कीच काम करू शकतो.